Hi students, welcome in this lecture. In this lecture we focus on the topic, and this topic is the development of a female gametophyte. Last lecture मध्ये आपण डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट याचा एक टाईप आपण इथे स्टडी केलं होतं. ॲक्च्युली यामध्ये डेव्हलपमेंट ऑफ फिमेल गॅमेटोफाईट दिस हॅविंग द 3 टाइप्स: monosporic development, bisporic development, and third one is the tetrasporic development. 3 type of development these are takes place in case of that female gametophyte inside the ovule. ओव्हूलच्या आतमध्ये पहा, इथे आपण पाहत होतो पहा गायनोशियम दिस इज द पार्ट ऑफ flower, and this is the innermost root individual is called as the carpel. This having the 3 parts, stigma, style and ovary. Inside this ovary having the ovule, whole carpel is called as the megasporophyll. Ovule, this is the megasporangium, and inside that ovule the development of megaspore these are takes place. And this megaspore having the 3 type of development, and in which the first this is the monosporic development, second is the bisporic development, and third is the tetrasporic development. आता इथे फिमेल गॅमेटोफाईट म्हणजेच यामध्ये त्याला मेगास्पोर म्हणायचं आहे किंवा यामध्ये त्याला एम्ब्रियो सॅक म्हणायचं आहे. तर एम्ब्रियो सॅक दॅट इज द मेगास्पोर और फंक्शनल मेगास्पोर, और दिस इज ऑल्सो कॉल्ड एज द फिमेल गॅमेटोफाईट. लास्ट लेक्चरमध्ये आपण डेव्हलपमेंट पाहिली होती. ह्या टाईपमध्ये आपण इथे डेव्हलपमेंट स्टडी केलं होतं. मेगास्पोर मदर cell divide meiotically by meiosis cell division, which are form a tetrads in which one become the large, these are present toward the chalazal side, and other 3 these are degenerate, and this single cell or single megaspore which become the functional, this is called as the embryo sac. And inside this embryo sac the development of a female gamete these are takes place, and because of this embryo sac these are also called as the female gametophyte. त्यानंतर आपण पाहिलं होतं की याच्या आतमध्ये इथे मायटोसिस सेल डिव्हिजन होतं. मायटोसिस फर्स्ट, मायटोसिस सेकंड, मायटोसिस थर्ड, आणि त्यानंतर टोटल यामध्ये एक एम्ब्रियो सॅक तयार होते, आणि त्या एम्ब्रियो सॅकमध्ये टोटल 7 सेल असतात, बट त्यामध्ये 8 न्यूक्लियस असतात. अँड ईच न्यूक्लियस इज अ हॅप्लॉइड, बट इन 7 सेल द 1 सेल इज अ डिप्लॉइड अँड 6 सेल दीज आर हॅप्लॉइड. आणि ह्या टाईपची जी एम्ब्रियो सॅक आहे दिस इज कॉल्ड एज द पॉलिगोनम टाईप ऑफ एम्ब्रियो सॅक. हे आपण लास्ट लेक्चरमध्ये स्टडी केलं होतं. इन दिस फोटो और इन दिस टेबल यू कॅन सी द फर्स्ट टाईप दॅट इज द मोनोस्पोरिक और पॉलिगोनम टाईप ऑफ डेव्हलपमेंट. आता इथे आपण हा टाईप ऑलरेडी इथे स्टडी केलेला आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बायस्पोरिक डेव्हलपमेंट आणि त्याचबरोबर टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट यावरती आपण फोकस करणार आहोत. इथे आपण पाहिलं होतं मेगास्पोरोजेनेसिस, त्यामध्ये मोनोस्पोरिक इन दिस केस द फर्स्ट MMC these are divide meiotically or meiosis cell division which are form a 2 cell, and after then in a second step this form the 4 cell. आता मिओसिस फर्स्ट आणि मिओसिस सेकंड ह्या मिओसिसच्या स्टेप आहे. यामध्ये एका MMC पासून टोटल 4 यामध्ये हॅप्लॉइड सेल इथे फॉर्म होतात, in which one become the large and 3 these are degenerate. But in this bisporic development, bisporic development मध्ये काय होतं की एक जी MMC आहे दिस इज द डिप्लॉइड सेल. MMC मीन्स मेगास्पोर मदर सेल. दिस इज द डिप्लॉइड सेल इन विच मिओसिस फर्स्ट दिस आर टेक्स प्लेस. यामध्ये मिओसिस फर्स्ट होतं, एका न्यूक्लियसचे 2 न्यूक्लियस इथे फॉर्म होतात, त्याचबरोबर सायटोप्लाझम यामध्ये डिवाइड होतं, आणि त्याचबरोबर एका सेलच्या 2 इथे सेल इथे फॉर्म होतात. त्यानंतर यामध्ये मिओसिस सेकंडमध्ये ईच न्यूक्लियस दिस आर डिवाइड मिओटिकली. आता मिओसिस फर्स्टच्या स्टेपमध्ये कॅरिओकायनेसिस होऊन यामध्ये 2 न्यूक्लियस सेपरेट होतात, लगेच इमिडिएटली सायटोकायनेसिस होतं, सायटोप्लाझम सेपरेट होतं, आणि एका सेलच्या 2 सेल पहिल्या स्टेपमध्ये मिओसिसच्या फॉर्म होतात. त्यानंतर सेकंड स्टेपमध्ये इथे ईच सेलमध्ये असणारा जो न्यूक्लियस आहे त्याचं डिव्हिजन होतं. सेकंड मिओसिस सेलचं सेकंड स्टेप यामध्ये होतं, आणि एका न्यूक्लियसचे 2 न्यूक्लियस इथे फॉर्म होतात, दॅट इज कॅरिओकायनेसिस दिस आर टेक्स प्लेस इन सेकंड स्टेप. इन बोथ सेल दोन्हीही सेलमध्ये कॅरिओकायनेसिस होतं, बट सायटोकायनेसिस दिस आर नॉट टेक्स प्लेस, आणि यामध्ये सायटोकायनेसिस होत नाही. बट इन मोनोस्पोरिक डेव्हलपमेंट
मोनोस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये मिओसिस फर्स्ट असेल आणि मिओसिस सेकंड असेल. दोन्ही स्टेपमध्ये कॅरिओकायनेसिस अँड सायटोकायनेसिस यामध्ये होत असतं. बट बायस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये कॅरिओकायनेसिस आणि सायटोकायनेसिस फर्स्ट स्टेपमध्ये होतं. सेकंड स्टेपमध्ये फक्त कॅरिओकायनेसिस होतं, यामध्ये सायटोकायनेसिस होत नाही. And in this case, the two cell these are formed and each cell having the two nucleus. Each nucleus is a haploid nucleus. ह्या केसमध्ये इथे एका सेलमध्ये दोन न्यूक्लियस फॉर्म होतात आणि दुसऱ्या सेलमध्ये दोन न्यूक्लियस फॉर्म होतात. And in this case, the two nucleus which is present in the cell, these are developed into functional megaspore. आता इथे जर आपण पाहिलं तर ही जी सेल आहे यामध्ये एक सेल, या दोनपैकी एक जी सेल आहे, बट तिच्यामध्ये किती न्यूक्लियस आहे? 4 nucleus. And these are each cell having the 2 nucleus. Total these are the 4 nucleus, in which one cell which having the 2 nucleus, these are participate to become a embryo sac, or this become the functional, and other these are degenerate. यामध्ये एक डिजनरेट होते आणि एक यामध्ये फंक्शनल बनते. बट तिच्यामध्ये दोन न्यूक्लियस आहे आणि म्हणून तिला इथे बायस्पोरिक डेव्हलपमेंट म्हणतात. Why this is called as the bisporic development? Because in which the one cell, these are developed into functional megaspore, but which having the two nucleus, and obviously these are become the large and these are present toward the chalazal side. अशी सेल यामध्ये लार्ज बनते की जी चॅलाझल साईडला आहे, म्हणजे जे ओव्हल आहे त्या ओव्हलच्या चॅलाझल साईडला ती असते. आणि जी दुसरी सेल आहे जी यामध्ये मायक्रोपाईल साईडला, दिस ऑल्सो हॅव्हिंग द टू न्यूक्लियस, दिस आर डिजनरेट. जिच्यामध्ये दोन न्यूक्लियस आहे अशी जी सेल आहे ती यामध्ये डिजनरेट होते. and in this case the two nucleus cell these are developed, and because of this is called as the bisporic development. म्हणून याला इथे म्हणायचे bisporic development. and in this photo you can see the difference between the monosporic and bisporic. after then in case of the development of मेगा गॅमेटोजेनेसिस, मग ज्यावेळेस मेगा गॅमेटोजेनेसिस होतं, लाईक जसं आपण इकडे अगोदर इथे पाहिलं होतं मोनोस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये, मोनोस्पोरिक जर डेव्हलपमेंट असेल आपण पाहिलं होतं की एक जी सेल आहे, हे पहा इथे एक जी सेल आहे मेगास्पोर मदर सेल, हिच्या 4 सेल तयार होतात. बट इथे शेवटी जर आपण बायस्पोरिकमध्ये पाहिलं तर 2च सेल तयार होतात, बट प्रत्येक सेलमध्ये 2 न्यूक्लियस हॅप्लॉइड न्यूक्लियस असतात. इच न्यूक्लियस इज अ हॅप्लॉइड न्यूक्लियस. इन दिस केस दिस न्यूक्लियस दिस आर नॉट कंबाईन. यामध्ये हे न्यूक्लियस कंबाईन होत नाही, तुम्ही इथे पाहू शकता. आणि त्यानंतर एक जी सेल आहे ती लार्ज बनते, बट तिच्यामध्ये 2 न्यूक्लियस असतात, म्हणून तिला बायस्पोरिक डेव्हलपमेंट म्हणायचे. त्यानंतर ज्यावेळेस आपण इथे सेकंड स्टेप पाहिली होती की ज्यावेळेस इथे मोनोस्पोरिक डेव्हलपमेंट असेल त्यावेळेस तिच्या आतमध्ये असणारा जो एक न्यूक्लियस आहे, सेलच्या आतमध्ये असणारा एक न्यूक्लियस मायटॉसिस सेल डिव्हिजन करतो आणि त्याप्रमाणे इथे टोटल 7 सेल आणि 8 न्यूक्लियस इथे फॉर्म होतात. त्याच पद्धतीने जर आपण इथे बायस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये पाहिलं तर बायस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये ऑलरेडी एका सेलमध्ये 2 न्यूक्लियस असतात, अँड ईच न्यूक्लियस इज अ हॅप्लॉइड न्यूक्लियस. मग इथे दोन्ही न्यूक्लियस इथे प्रत्येक इथे हॅप्लॉइड न्यूक्लियस असतो. मग ज्यावेळेस इथे मायटॉसिस फर्स्ट घडतं त्यावेळेस ईच न्यूक्लियस डिवाइड मायटॉटिकली, एका न्यूक्लियसचं मायटॉसिस होतं, दुसऱ्या न्यूक्लियसचं मायटॉसिस होतं, आणि त्यानुसार यामध्ये टोटल न्यूक्लियस फॉर्म होतात 4. एका एम्ब्रियो सॅकमध्ये किंवा एका फंक्शनल मेगास्पोरमध्ये टोटल न्यूक्लियस फॉर्म होतात 4, म्हणजे 2चे डायरेक्ट फर्स्ट मिओसिस फर्स्टमध्ये मध्ये जे सेल इथे फंक्शनल बनलेली आहे ज्याच्यामध्ये ऑलरेडी 2 न्यूक्लियस आहे, तिच्यामध्ये ज्यावेळेस मायटॉसिस सेल डिव्हिजन होतं एम्ब्रियो सॅकच्या आतमध्ये किंवा फंक्शनल मेगास्पोरच्या आतमध्ये, त्यावेळेस ऑलरेडी असणारे जे 2 न्यूक्लियस आहे त्याचे यामध्ये 4 न्यूक्लियस फॉर्म होतात. 2 टुवर्ड द चॅलाझल साईड अँड 2 टुवर्ड द मायक्रोपाईल साईड, असे टोटल यामध्ये 4 न्यूक्लियस असतात. आणि इन दिस केस द मायटॉसिस सेकंड दिस आर टेक्स प्लेस. त्यानंतर इथे मायटॉसिस सेकंड इथे होतं, आणि मायटॉसिस सेकंडमध्ये पहा जे चॅलाझल साईडला असणारे जे 2 न्यूक्लियस आहे ते यामध्ये तसेच राहतात, ते मायटॉसिस सेकंडमध्ये डिव्हिजन करत नाही. बट चॅलाझल साईडला असणारे जे 2 न्यूक्लियस आहे त्यामध्ये डिव्हिजन होतं आणि 2चे यामध्ये 4 न्यूक्लियस इथे फॉर्म होतात. टोटल दिस हॅव्हिंग द 6 न्यूक्लियस. इथे तुम्ही बघू शकता टोटल 6 न्यूक्लियस यामध्ये आहे. आणि इथे पहा 2 न्यूक्लियसनी पार्टिसिपेट केलंच नाही मायटॉसिसमध्ये, 2 न्यूक्लियसचे 4 न्यूक्लियस इथे फॉर्म झाले, टोटल न्यूक्लियस झाले 8, जे फंक्शनल मेगास्पोरमध्ये किंवा एम्ब्रियो सॅकमध्ये आहे टोटल न्यूक्लियस.
आणि इन दिस केस यू कॅन सी द मायटोसिस फर्स्ट अँड सेकंड दिज आर टेक्स प्लेस. इथे मायटोसिस फर्स्ट सगळ्या न्यूक्लियसमध्ये झालं, बट मायटोसिस सेकंड इथे हाफ न्यूक्लियसमध्ये झालं, हाफ न्यूक्लियसमध्ये झालं नाही. त्यानंतर इथे मायटोसिस थर्ड दिज आर नॉट टेक्स प्लेस. इथे मायटोसिस जे थर्ड आहे, मायटोसिस थर्ड ही यामध्ये होत नाही. आणि ज्यावेळेस इथे मॅच्युअर यामध्ये फिमेल गॅमेटोफाईट तयार होतं, FG दॅट इज द फिमेल गॅमेटोफाईट. ज्यावेळेस इथे मॅच्युअर फिमेल गॅमेटोफाईट तयार होतं म्हणजे एम्ब्रियो सॅकच्या आतमध्ये ज्यावेळेस इथे फिमेल गॅमेटोफाईटची डेव्हलपमेंट होते, इन दिस केस यू कॅन सी द टोटल 6 न्यूक्लियस बट इन विच द 3 न्यूक्लियस these are present freely in the embryo sac and 3 nucleus these form a 3 cell and these are the egg apparatus. This is the difference between the monosporic development and bisporic development. And this type of embryo sac which having the 6 nucleus but in which you can see the 4 cell. These are 3 nucleus present in a single cell and these 3 nucleus each cell having the single nucleus, and this type of embryo sac this is called as the alisma embryo sac. अशी जी एम्ब्रियो सॅक आहे त्याला इथे म्हणायचे ॲलिस्मा एम्ब्रियो सॅक. पहा यामध्ये पुन्हा एकदा रिवाईज करते. जसं इथे मोनोस्पोरिकमध्ये डिव्हिजन झालं त्याप्रमाणे इथे बायस्पोरिकमध्ये मिओसिस फर्स्टमध्ये कॅरिओकायनेसिस these are simultaneously takes place with the cytokinesis and karyokinesis, but in second step the karyokinesis these are takes place but cytokinesis these are not takes place, and in which the 2 nucleus cell these are participate to become the or participate to make a functional megaspore or embryo sac, and in which the 2 nucleus cell these are disappear, and because of this is called as the bisporic development. In this case the mitosis first and mitosis second these are takes place, but mitosis first these are takes place in all cell but mitosis second these are not takes place in all cell, these are takes place in half cell, and after then which a form a cell which having the total 6 nucleus 3 cells and 3 nucleus these are present in a free embryo sac. This type of embryo sac is called as the alisma embryo sac. त्यानंतर यामध्ये नेक्स्ट डेव्हलपमेंट इथे आपल्याला पाहिजे म्हणजेच यामध्ये थर्ड जी डेव्हलपमेंट आहे दिज आर द टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट. टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट इन विच द MMC that is the megaspore mother cell these are the diploid cell in which the first meiosis first step these are takes place that is the karyokinesis takes place. Karyokinesis means what? Division of nucleus. एका न्यूक्लियसचे 2 न्यूक्लियस होणे याला म्हणायचे कॅरिओकायनेसिस. कॅरिओकायनेसिस म्हणजेच यामध्ये डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस. एका न्यूक्लियसचे 2 न्यूक्लियस इथे फॉर्म होतात. त्यानंतर मिओसिस सेकंडमध्ये 2 न्यूक्लियसचे यामध्ये 4 न्यूक्लियस फॉर्म होतात. त्यामध्ये 3 गोज टुवर्ड द चॅलाझल साईड अँड 1 गोज टुवर्ड द मायक्रोपाईल साईड. एक मायक्रोपाईल साईडला जातं आणि त्यानंतर 3 यामध्ये चॅलाझल साईडला जातात. ॲक्च्युली ह्या सेलमध्ये 4 न्यूक्लियस आहे म्हणून त्याला टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट म्हणतात. अँड दिस सिंगल सेल which having the 4 nucleus, and in case of tetrasporic development when meiosis these are takes place in this case the cytokinesis these are not happen. ज्या वेळेस इथे टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट होते त्यावेळेस एका MMC मध्ये ज्यावेळेस मिओसिस फर्स्ट आणि मिओसिस सेकंड होतं त्यामध्ये फक्त न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं, त्यामध्ये सायटोप्लाझमचं डिव्हिजन होत नाही. आणि म्हणून यामध्ये एकच सेल पार्टिसिपेट करते to become a embryo sac or to develop as a female gametophyte. एकच जी यामध्ये सेल आहे ती इथे फंक्शनल बनते बट तिच्यामध्ये ऑलरेडी 4 न्यूक्लियस असतात आणि 4 न्यूक्लियस असल्यामुळे त्याला म्हणायचं आहे टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट. अँड इन दिस केस दिस सेल बिकम द फंक्शनल. नो वन सेल इज डिजनरेट. यामध्ये एकही सेल डिजनरेट होत नाही. 4चे 4 यामध्ये न्यूक्लियस जे आहे ज्या सेलमध्ये आहे ते यामध्ये फंक्शनल होतात. इन दिस केस द मायटोसिस फर्स्ट दिज आर टेक्स प्लेस. मग इथे ज्यावेळेस ही एम्ब्रियो सॅक फंक्शनल बनते किंवा ज्यावेळेस याला आपण मेगास्पोर म्हणू, ज्यावेळेस तो फंक्शनल बनतो म्हणजे लार्ज बनतो त्यावेळेस त्याच्या आतमध्ये इथे मेगा गॅमेटोजेनेसिस होतं. मेगा गॅमेटोजेनेसिस म्हणजे मेगा गॅमेट फॉर्म होतं. मेगा गॅमेट कोण आहे तर एग सेल, ती आतमध्ये डेव्हलप होते. यामध्ये सुरुवातीला मायटोसिस फर्स्टमध्ये ह्या 3 न्यूक्लियसचे 6 न्यूक्लियस इथे फॉर्म होतात आणि त्याचबरोबर मायक्रोपाईल साईडला असणारे जे 2 न्यूक्लियस आहे तर एकचे यामध्ये 1चे 2 इथे फॉर्म होतात मायटोसिस फर्स्टमध्ये.
त्यानंतर मायटोसिस सेकंडमध्ये इथे जे मायक्रोपाईल साईड आहे तिकडे यामध्ये 2 चे 4 होतात. त्याचबरोबर इकडे देखील मल्टिप्लिकेशन डिव्हिजन होतं आणि चलाजल साईडला देखील नंबर यामध्ये डबल होतात. आणि इन दिस केस द मायटोसिस थर्ड दीज आर नॉट टेक्स प्लेस. मायटोसिस थर्ड यामध्ये होत नाही. अँड आफ्टर देन द मॅच्युरेशन विच फॉर्म मेनी अँटीपोडल सेल टुवर्ड द chalazal side. These are form the 3 egg apparatus cell and 2 nucleus. These are present in the center. And this type of embryo sac, this is called as the drusa. ही जी embryo sac आहे याला म्हणायचं आहे drusa embryo sac. And you can see this all structure in this table. Now we focus on the difference between monosporic, bisporic and tetrasporic embryo sac. In all cases the meiosis these are takes place in MMC. MMC म्हणजे मेगास्पोर मदर सेलमध्ये मिओसिस सेल डिव्हिजन होतं. बट इथे मोनोस्पोरिकमध्ये कॅरिओकायनेसिस झाल्यानंतर लगेच सायटोकायनेसिस होतं इन बोथ स्टेप, दोन्हीही स्टेपमध्ये. बायस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये मिओसिस फर्स्ट ही जी डिव्हिजन आहे मिओसिस फर्स्ट, मिओसिसच्या 2 स्टेप पडतात, मिओसिस फर्स्ट आणि सेकंड. मिओसिस फर्स्टमध्ये कॅरिओकायनेसिस झाल्यानंतर लगेच सायटोकायनेसिस होतं. बट सेकंड जे स्टेप आहे मिओसिस सेल डिव्हिजनची त्यामध्ये मिओसिसमध्ये सेकंड स्टेपमध्ये कॅरिओकायनेसिस होतं बट यामध्ये सायटोकायनेसिस होत नाही. आणि जर आपण टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये पाहिलं तर यामध्ये मिओसिस फर्स्ट आणि सेकंड ह्या ज्या दोन्ही स्टेप आहे मिओसिस सेल डिव्हिजनच्या तर यामध्ये सायटोकायनेसिस होत नाही, फक्त यामध्ये कॅरिओकायनेसिस होतं. व्हॉट इज मीन बाय कॅरिओकायनेसिस? डिव्हिजन ऑफ न्यूक्लियस. त्यानंतर यामध्ये फंक्शनल मेगास्पोर. मोनोस्पोरिकमध्ये टोटल 4 सेल्स फॉर्म होतात. त्यातल्या 3 सेल्स ज्या मायक्रोपाईल साईडला आहे त्या डिजनरेट होतात आणि चलाजल साईडची यामध्ये एक फंक्शनल बनते जिच्यामध्ये एकच न्यूक्लियस असतो आणि म्हणून तिला मोनोस्पोरिक डेव्हलपमेंट इथे म्हणतात. त्यानंतर बायस्पोरिकमध्ये इन दिस केस द 2 सेल्स ईच सेल हॅविंग द 2 न्यूक्लियस इन विच द 2 न्यूक्लियस सेल these are degenerate and 2 nucleus cell which become the functional megaspore. यामध्ये फंक्शनल मेगास्पोर सेल जर पाहिली तर एकच बनते बट यामध्ये 2 न्यूक्लियस असतात आणि म्हणून त्याला बायस्पोरिक डेव्हलपमेंट म्हणतात. त्यानंतर टेट्रास्पोरिकमध्ये आता इथे बायस्पोरिकमध्ये जी फंक्शनल बनते ती देखील यामध्ये चलाजल साईडला असते. त्यानंतर टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं, कॅरिओकायनेसिस सायटोकायनेसिसचं डिव्हिजन होत नाही आणि म्हणून एका सेलमध्ये 4 न्यूक्लियस असतात अँड दिस सेल बिकम द फंक्शनल. इन दिस केस नो वन इज अ डिजनरेट. ह्या टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये कोणती सेल डिजनरेट होत नाही. त्यानंतर मोनोस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये ज्यावेळेस फंक्शनल मेगास्पोर फॉर्म होतो त्याच्या आतमध्ये म्हणजे सेलच्या आतमध्ये इथे सेलचं डिव्हिजन होतं, न्यूक्लियसचं डिव्हिजन होतं म्हणून त्याला एंडोस्पोरिक डेव्हलपमेंट म्हणतात. ती तिन्ही केसमध्ये आपल्याला दिसतं. बट मोनोस्पोरिकमध्ये मायटोसिसचे 3 स्टेप होतात, मायटोसिस फर्स्ट, मायटोसिस सेकंड अँड मायटोसिस थर्ड. And in this case after the complete development of female gametophyte 7 cell and 8 nucleus these are formed. यामध्ये 7 cell 8 nucleus इथे फॉर्म होतात. बट इन केस ऑफ बायस्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये 2च मायटोसिस सेल डिव्हिजन होतात फंक्शनल मेगास्पोरच्या आतमध्ये फर्स्ट आणि सेकंड. बट यामध्ये जी सेकंड मायटोसिस सेल डिव्हिजन होतं त्यामध्ये फक्त मायक्रोपाईल साईडच्या सेल मायटोसिस सेल डिव्हिजन करतात, चलाजल साईडच्या सेल इथे मायटोसिस सेल डिव्हिजन करत नाही आणि म्हणून शेवटी ज्यावेळेस इथे मॅच्युअर फिमेल गॅमेटोफाईट फॉर्म होतं त्यामध्ये 3 न्यूक्लियस असतात आणि जर सेल म्हणलं तर टोटल आपण 4 इथे म्हणू शकतो. अँड दिस टाईप ऑफ एम्ब्रियो सॅक दिस इज कॉल्ड एज द ॲलिस्मा एम्ब्रियो सॅक. त्यानंतर टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये आपण पाहिलं की एक सेल जी फंक्शनल बनलेली आहे जिच्यामध्ये ऑलरेडी 4 न्यूक्लियस आहे. इन दिस केस ओनली द मायटोसिस फर्स्ट अँड सेकंड दिज आर टेक्स प्लेस. यामध्ये 2च मायटोसिस सेल डिव्हिजन आतमध्ये होतात. त्यामध्ये मायटोसिस फर्स्टमध्ये इथे जर आपण पाहिलं तर मायक्रोपाईल साईडला 2 न्यूक्लियस फॉर्म होतात, चलाजल साईडला यामध्ये 6 न्यूक्लियस फॉर्म होतात इन फर्स्ट मायटोसिस. सेकंड मायटोसिसमध्ये इथे जर आपण चलाजल साईडला पाहिलं तर टोटल 12 न्यूक्लियस फॉर्म होतात आणि मायक्रोपाईल साईडला 4 न्यूक्लियस इथे फॉर्म होतात.
आणि यामध्ये दोनच स्टेप होतात, मायटोसिस फर्स्ट आणि मायटोसिस सेकंड. मायटोसिस थर्ड डिव्हिजन बायस्पोरिक आणि टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये होत नाही. त्यानंतर इथे ज्यावेळेस शेवटी फंक्शनल गॅमेटोफाईट म्हणजे इथे ज्यावेळेस फिमेल गॅमेटोफाईट कंप्लीट मॅच्युअर होतं त्यावेळेस तिथे टोटल यामध्ये जर आपण पाहिलं तर एक ॲपरेटसमध्ये 3 सेल असतात, 2 न्यूक्लियस फ्रीली सस्पेंडेड असतात एम्ब्रियो सॅकमध्ये, आणि त्याचबरोबर खूप सगळे इथे अँटीपोडल सेल फॉर्म होतात टुवर्ड द चॅलाझल साईड. अँड दिस टाईप ऑफ एम्ब्रियो सॅक दिस इज कॉल्ड एज द ड्रूसा एम्ब्रियो सॅक. सो इथे आपण आजच्या लेक्चरमध्ये स्टडी केलं मोनोस्पोरिक, बायस्पोरिक आणि टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट म्हणजे काय, त्याचबरोबर त्यातला डिफरन्स बिटवीन देखील यामध्ये पाहिला. मोनोस्पोरिक जर डेव्हलपमेंट असेल तर त्यावेळेस सगळ्यात शेवटी ज्यावेळेस इथे फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप होतो त्यावेळेस तो ऑब्व्हियसली यामध्ये पॉलिगोनम टाईप असतो, ज्यामध्ये टोटल 7 सेल आणि 8 न्यूक्लियस असतात, आणि मोस्ट अँजिओस्पर्ममध्ये अशा पद्धतीने इथे डेव्हलपमेंट दिसते. त्यानंतर बायस्पोरिक म्हणजे ज्याच्यामध्ये शेवटी सगळ्यात शेवटी अशी फंक्शनल इथे जे मेगास्पोर आहे त्याची डेव्हलपमेंट म्हणून अशी एम्ब्रियो सॅक इथे तयार होते किंवा फिमेल गॅमेटोफाईट डेव्हलप होतो की ज्यामध्ये टोटल 4 सेल्स, एका सेलमध्ये 3 न्यूक्लियस, आणि त्याचबरोबर 3 सेल यामध्ये फॉर्म होतात एक ॲपरेटसमध्ये, आणि अशा पद्धतीने 6 न्यूक्लियस इथे टोटल असतात. आणि ही जी एम्ब्रियो सॅक आहे किंवा फिमेल गॅमेट आहे, फिमेल गॅमेटोफाईट, त्याला म्हणायचं इथे ॲलिस्मा टाईप. ॲलिस्मा टाईप इथे कोणत्या डेव्हलपमेंटमध्ये फॉर्म होतं, बायस्पोरिक डेव्हलपमेंट. जर टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंट असेल तर ऑब्व्हियसली यामध्ये जी एम्ब्रियो सॅक आहे तर ती यामध्ये ड्रूसा टाईपची असते. यामध्ये खूप सगळ्या अँटीपोडल सेल असतात, 3 यामध्ये एक ॲपरेटस असतात, त्याचबरोबर 2 न्यूक्लियस यामध्ये फ्रीली सस्पेंडेड असतात इथे एम्ब्रियो सॅकमध्ये. सो इथे आपण हा डिफरन्स बिटवीन इथे समजून घेतला मोनोस्पोरिक, बायस्पोरिक अँड टेट्रास्पोरिक डेव्हलपमेंटमध्ये. तर आपण भेटणार आहोत नेक्स्ट लेक्चरमध्ये विथ MCQs विच बेस्ड ऑन दिस टॉपिक. थँक्यू सो मच.